स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट JD नाईशा हाइट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर। 1 BHK 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स सर्व सुविधांयुक्त। बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 9304 72 18 68 28 21 87 88 54 31 41। ऐतिहासिक मोती तलावात लघुशंका करणाऱ्या एका व्यक्तीचा व्हिडिओ समोर आला आहे। शेजारी उभे असलेल्या गाडीमुळे तो पर्यटक असल्याचं दिसत आहे। शहराचं हृदय मानलं जाणाऱ्या तलावात किळसवाणं कृत्य करणाऱ्या संबंधिताचा शोध घेऊन पोलीस व नगरपालिका प्रशासनानं कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे, जेणेकरून असं कृत्य करण्याची हिंमत पुन्हा होता नाही अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।